या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर. नमस्कार, आपण पाहताय कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. प्रायोजक आहेत टायझर. नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. तेव्हा पालकमंत्री आपापल्या जिल्ह्यात जातील, दीपक केसरकरांचं विधान. सिंधुदुर्गच्या सावंतवाडी 12 तास रनचा शानदार शुभारंभ. आणि भाजपने शहरात काढला मूक मोर्चा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर. नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. आता पाहूया सविस्तर बातम्या. भूपाळी रामपारी दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी. गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी. सिंधू रनर्स आयोजित सावंतवाडी 12 तास रनचा रविवारी पहाटे अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत शानदार शुभारंभ झाला. यावेळी युवराज लखमराजे भोसले, युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले, मुख्याधिकारी सागर साळुंके, कोकण 7 लाईव्हच्या संपादिका देवयानी वरजकर, गोवा जिम्नॅस्टिक्सचे सुदेश ठाकूर, जावेद शेख, संतोष नाईक, डॉक्टर विकास कठाणे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत हा शानदार शुभारंभ करण्यात आला. त्यांच्याबरोबर राहा, त्यांच्याकडनं शिका, ते कसे रन करतात, काय स्ट्रॅटेजी वापरतात रन वॉकची, ते सगळे शिकून घ्या आणि तसे रन करा. आपल्याला आपण रन करतो ते आपण एका तासात 10 किलोमीटर किंवा मोर दॅन 10 किलोमीटर 14 किलोमीटर वगैरे मारायचा प्रयत्न करतो. तो करायची बिलकुल गरज नाही, कारण तो 1 तास झाल्यानंतर मग तुम्ही पूर्ण डिहायड्रेट होऊन जा, मग पुढे एनर्जी पुरणार नाही. त्याच्यामुळे स्लो करायचा रन, पण स्टेडी करायचा, जो 6 तास टिकला पाहिजे. निरुखेवाडीला कोलगाव रोड जो आहे किंवा वेंगुर्ला रोड पण म्हणतात त्याला, मग त्या रोडने आपल्याला पुढे प्रवास करायचा आहे आणि त्याच रोडला आपल्याला 2.5 किलोमीटरच्या लूप्समध्ये आपल्याला रन पूर्ण करण्यात येईल. 6 तास जो पूर्ण आहे हा आपल्याला त्या ठिकाणी दिवसभरात आहे. मध्ये आपल्याला एक सेंटर आहे ज्याला एक शेड कशी असेल, तिथं दरवर्षी दुर्गापूजन वगैरे केलं जातं. तर त्या ठिकाणी आपला हायड्रेशन पॉईंट, फिजिओथेरपी, ह्या सगळ्या गोष्टी जे आपल्याला खाण्यासाठी वगैरे ज्या उपलब्ध होणाऱ्या गोष्टी आहेत त्या सगळ्या तिथे अवेलेबल असणार आहेत. आता फायदे आपल्याला पुढे रन करायचं, पण एकच आठवण ठेवा की जोरात पाहिजे, एन्डॉरन्स आहे, जोरात साठवण ठेवा आणि सगळ्यांनी काळजी घ्या आणि बेस्ट ऑफ लक. आरामासाठी खूप खूप शुभेच्छा. 2, 1, go!
सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. अनंत टीम, अनंत प्या, आनंदी रहा. कोकणात गणेश चतुर्थीची लगबग सध्या सुरू झाली आहे. कोकणात प्रामुख्याने मातीच्या गणपतीचं पूजन केलं जातं. कोकणात मातीच्या मूर्त्या बनवणारे अनेक कलाकार आहेत. असेच गेली 23 वर्षे आकार गणेश शाळेतही सुबक मूर्त्या घडवण्याचं काम समीर गुरव करतायत. पाहूयात. कोकणामध्ये गणेश उत्सव हा मोठ्या थाटात आणि उत्साहात साजरा केला जातो. आता या गणेश उत्सवाची लगबग सुरू झाली आहे, कारण गणेश भक्तांनी आपले गणेश आहेत म्हणजे गणपती आहेत ते तयार करण्यासाठी पाठ देखील देण्यास सुरुवात केलेली आहे. आणि आपण आज एक गणपती शाळेमध्ये आहोत आणि त्या गणपती शाळेची जे नियोजन करणारे आहेत ते समीर गुरव, म्हणजे आपण कलमट येथील या गावडेवाडीमध्ये आहोत आणि समीर गुरव यांच्या या गणपती शाळेमध्ये आहोत. या गणपती शाळेमध्ये जे गणपती बनवले आहेत ते प्युअर मातीचे आणि हाती बनवलेले असतात आणि खास ते 23 वर्ष ही परंपरा त्यांनी चालू ठेवलेली आहे. आपल्यासोबत समीर गुरव आहेतच, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. ते गणपती देखील आकार देत आहेत गणपतीला. गुरव सर, एवढी वर्ष आपण ही सेवा करताय, गणपतीचे रूप देत आहे, काय सांगाल एकंदरीत आपला अनुभव? अनुभव तसा चांगलाच आहे. नवीन नवीन शिकता येतं. आता प्रसारमाध्यमं वगैरे एवढी झाली आहेत की प्रत्येकजण नवीन मॉडेल कसं असेल ते आणून देतो आमच्याजवळ. मग तसं बघून आम्हाला शिकता येतं. आता ते देतात, वेगवेगळे कारागीर असतात, आर्टिस्ट असतात, त्यांचे फोटो वगैरे आणून देतात आणि तसे आम्हाला बनवावे लागतात. त्यामुळे आमची पण प्रॅक्टिस होते आणि आम्ही तसं बनवण्याचा प्रयत्न करतो. तसंच दिवसेंदिवस महागाई पण वाढते. माती म्हणा, कलर म्हणा, मग त्याला पण आम्हाला सामोरं जावं लागतं. एकंदरीत आता नवीन अपडेट म्हणजे व्हॉट्सअपला जो येईल गणपती तो आपल्याला हवा, प्रत्येकाला वाटतं, त्याचा तुम्ही देण्याचा प्रयत्न करता. बरोबर. गणपती बनवण्यासाठी आपण मातीचे गणपती प्रामुख्याने बनवता आणि कोकणामध्ये ही परंपरा आपण टिकून ठेवली आहे, त्याबद्दल काय सांगा? आता कसं माहिती आहे, बाहेरून बऱ्याचशा मूर्त्या वगैरे आणतात तयार POPच्या वगैरे, परंतु आम्ही काय करतो मातीचीच जास्त करून बनवतो. म्हणजे ही जी परंपरा आहे मातीच्या गणपतीचं पूजन कोकणातलं, ते मानणारे बरेच भक्तगण आहेत. त्यामुळे त्यांच्या मागण्या पूर्ण कराव्या लागतात आम्हाला. त्यासाठी मातीच्याच मूर्त्या आम्ही आता जवळपास 500 ते 600 मूर्त्या आहेत आमच्याजवळ. त्या सगळ्या मातीच्याच आहेत. मग त्याचं विघटन पण चांगलं होतं. कुठच्याही पाण्यात, घरच्या विहिरीत असू दे, नदीत असू दे, ते विघटन त्याचं चांगलं होतं. म्हणजे हे होत नाही, तसंच राहतं, विटंबना होत नाही मूर्तीची. हां, ही जी माती आपण उपलब्ध करता, माती मळण्यापासून गणपतीवर आकार घडवण्यापर्यंत काय प्रोसेस केली? ती पहिली आम्हाला माती ही पहिली आम्ही इथून आणायचो, लोकल माती मिळायची, पण ते फिनिशिंगला चांगली नसायची. म्हणून आता ही तयार मशीनवरून बारीक केलेली पेनवरून किंवा गुजरातवरून ती माती मागवावी लागते. ती मळणे, त्याच्यानंतर साचा वगैरे तयार करून त्या मूर्त्या तयार कराव्या लागतात. काही हाती मूर्त्या तयार कराव्या लागतात. ॲक्च्युली या साच्यावर पहिली पावडर मारतो आणि नंतर मग शाडू मातीने त्याला आकार देतो आणि त्याच्यावर किशी टाकून वरती लगदा लावतो. एवढंच असतं काम. माती मळून ती साचा तयार करून एकंदरीत किती वेळ लागतो? म्हणजे एकंदरीत 20 मिनिटे लागतात गणपतीच्या एका साच्यासाठी. हां हां हो. गेली 10 वर्ष तुम्ही गणपती घडवताय, गणपतीला आकार देताय. गणपती चांगला आकर्षक दिसण्यासाठी कसं नियोजन करता? नियोजन म्हणजे पहिला गणपती बनवला जातो, त्याला फिनिश केला जातो.
त्यानंतर कलर कामात त्याला जास्त मेहनत घ्यावी लागते आमच्या. म्हणजे प्रत्येक प्रोसिजर असते त्यावर, तर ती केली जाते. ते होतं चांगलं. गणपतीचे हात असतील, पाय असतील, कान असतील, तोंड असतील, हे आपण जोडण्याचा प्रयत्न करतो. मातीचे गणपती तुम्ही बनवता, बरोबर. त्याच्यात कशा पद्धतीने नियोजन असतं? काय नियोजन म्हणजे पहिला साच्यातनं गणपती बनवला जातो, काढला जातो. त्यानंतर डोकं दिलं जातं, सोंड आणि कान हे हाती बनवावे लागतात. त्यानंतर हात वगैरे देतात, म्हणजे साचा भरणारी वेगळी मुलं असतात, ते बनवून देतात आमच्याकडे, ते आम्ही मग लावतो. गेली 10 वर्ष तुम्ही करताय हे काम, कशा पद्धतीने वाटतं? आवड काय? आवड म्हणजे यातून वेगळा एक आनंद निर्माण होतो. आम्ही म्हणजे इतर वेळी दुसरं काम करतो, पण ज्यावेळी पाऊस पडतो त्यावेळी इकडची ओढ घेतली जाते. मग ते सर्व कामं बाजूला ठेवून इकडे आम्ही येतो आणि त्यात वेगळा आनंद. एक आपलं नाव? माझं नाव महेंद्र सत्यवान हरमलकर. शिक्षण घेतल्यामुळे थोडी मदत होते. तसंच इथे आल्यावर आकारांची माहिती मिळेल. तसंच समीर सरांनी शिकवल्यामुळे जास्त अजून अनुभव आला आणि आनंद भेटतो हे करून. डिझाईन गणपतीचे आता नवीन युवकांना वेगवेगळे पाहिजे असतं, त्याबद्दल काय सांगितलं? आता ऑनलाईन फोटोंमुळे जास्त झालं आहे, त्यामुळे यंदा जास्तीत जास्त ते कुर्लीवरचा वगैरे गणपती आणलेला आहे. हो, त्यामुळे त्यांच्या परीने आम्ही प्रयत्न करतो करण्याचा. नाव कसं आपलं? माझं नाव रोहित गुरव. बरेच मोठे गणपती असतात. म्हणजे कणकवली रिक्षावाल्यांचा गणपती आणि इतर बाकीच्यांचाही मोठे गणपती 5-5 फुटाचे असतात. कशा पद्धतीने यांचं नियोजन करतो? सुरुवातीला जवळपास आधी 1-2 महिने आमच्याजवळ ते ऑर्डर देतात. त्यामुळे आम्हाला मातीचे गणपती करतात, कारण मातीचे करत असते हाती करत असतो थोडं काम करावं लागतं थांबून. त्यामुळे ते लवकर आम्ही पाठ मागून घेतो आणि तशा मूर्त्या त्यांच्या आम्ही तयार करतो. जेणेकरून जरा पाऊस जर असेल तर आम्हाला ते काम करता येतं. जर पाऊस नसेल तर मूर्त्या एका दिवसात सुकतात. मग आम्हाला ते हाती गणपती करता वेळी थोडासा त्रास होतो. निश्चितच गणपती बनवताना आपल्याला कुठल्या समस्यांना सामोरे जावं लागतं? समस्या तर आहेत. काय होतं, महागाई तर दिवसेंदिवस वाढते. आता लाईटचा पण प्रॉब्लेम असतो आणि तसंच वातावरणाचा पण मातीच्या गणपतींसाठी हे सगळं मॅनेज करावं लागतं. जरा काय सांगाल गणेश भक्तांना? सर्व भक्तगणांनी आनंदात राहून गणेशाचे पूजन सेवा व्यवस्थित करावी. हे होते समीर गुरव यांनी ह्या गणपती शाळेमध्ये सांगितलं आहे. जे गणपती आहेत ते मातीचे गणपती असावेत, जेणेकरून त्यांचं विघटन जे पाण्यामध्ये गेल्यानंतर व्यवस्थित होतं. आणि आपण ही शाळा आहे ती आपण पाहतो आहोत की जी गणपती जे बनवणारे हात आहेत ते आपण इथे पाहतो आहोत. त्यांचे जे सहकारी आहेत ते इथे गणपती घडवत आहेत आणि त्यांना आकार देत आहेत. खूप चांगल्या प्रकारचं हे नियोजन असतं. कोकणामध्ये मोठ्या प्रमाणात हा गणपती उत्सव साजरा केला जातो. प्रत्येक घरात गणपती असतो आणि त्यावेळीचं जे वातावरण आहे त्याने उत्साह आणि आल्हाददायक असतं. त्यामुळे हे जे सप्टेंबरमध्ये येणारा जो गणेश चतुर्थी सण आहे तो आपल्याला आनंद आणि उत्साह देऊन जातो. दरवर्षी आपण चाकरमानी, मुंबईचे चाकरमानी हे या सणानिमित्त आपल्या घरी येतात आणि हा उत्साह सादर करतात. त्यामुळे गणेश चतुर्थीची लगबग सुरू झालेली आहे एवढं आपल्याला म्हणता येईल. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण 7 लाईव्ह, कणकवली.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. तांबूस फुटता उधळलेली भूपाळी रामपारी, दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी. गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ अस्सल चव कोल्हापूरची. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी. आंबोली महोत्सवात प्रतिस्पर्धी शिक्षण मंत्री दीपक केसरकर व माजी आमदार राजन तेली यांनी एकमेकांचा आदरार्थी उल्लेख करत राजकीय संस्कृतीचं दर्शन घडवलंय. पाहूयात. मॅडम, जिल्हा पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल, माझे सहकारी आणि माजी आमदार आदरणीय राजनजी तेली, उपवन संरक्षक नवल कुशल रेड्डी. आंबोली महोत्सव 2023 या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आजच्या शालेय शिक्षण मंत्री आदरणीय दीपकभाई केसरकर, या जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी, त्याचप्रमाणे सन्मान. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा. अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ. शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा. शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. पालकमंत्री पदाचा वाद टाळण्यासाठी स्वातंत्र्यदिनी ध्वजारोहणासाठी मंत्र्यांची यादी जाहीर करण्यात आली. या यादीमुळे सरकारमधील मंत्री नाराज असल्याबाबत शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांना विचारलं असता ते काय म्हणाले, पाहूयात. असं आहे की मंत्री जास्त आहे, मंत्री कमी आहेत आणि जिल्हे जास्त आहेत. त्याच्यामुळे हा प्रश्न उद्भवतो की कुणी कुठे जायचं. ज्यावेळेला पुरेशा प्रमाणात मंत्री होतील त्याला हा प्रश्नच उद्भवणार नाही. प्रत्येक पालकमंत्री आपापल्या जिल्ह्यात करतील. रोहन हे देशासाठी करायचं असतं आणि तो आपला एक अभिमानाचा क्षण असतो की त्या दिवशी आपल्याला स्वातंत्र्य प्राप्त झाले आणि त्या दिवशी ध्वजवंदन करायचं असतं. दुसरा कुठलाही विचार मनामध्ये नसतो. देशाप्रती असलेलं प्रेम, देशाप्रती असलेला आदर आणि ते ध्वजारोहण झाल्यानंतर ज्या स्वातंत्र्य सैनिकांमुळे आपल्याला स्वातंत्र्य मिळालं त्यांचे केले जाणारे सत्कार आणि त्यांना भेटणं हा एक अविस्मरणीय प्रसंग असतो प्रत्येक मंत्र्यांच्या जीवनात. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. तांबूस फुटता उधळलेली भूपाळी रामपारी, दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. मान्सून टुरिझम हा महाराष्ट्राचा स्ट्रॉंग पॉईंट आहे. यामुळे पर्यटकांना डेस्टिनेशन समजतं असं मत शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी आंबोली वर्षा पर्यटन महोत्सव प्रसंगी व्यक्त केलं आहे. पाहूयात. शेवटी डेस्टिनेशन हे लोकांना माहिती व्हायचं. बघा, इथून हजारो लोक
जी गोव्याला जातात आंबोलीला केवळ चहा किंवा जेवणापुरतं ते थांबतात. आंबोलीला काय काय हे जर त्यांना कळलं तर पुढच्या वेळेला गोव्याला जाताना एक दिवस आंबोलीला थांबण्याच्या उद्देशाने ते येतील. आणि केवळ आज इथं चालू असं नाही तर विदर्भामध्ये सुद्धा त्याला भंडारदऱ्याला नाशिकला भंडारदऱ्याला सुद्धा आज शेवटी मान्सून टुरिझम हा एक वेगळा सेगमेंट आहे आणि तो आपल्याला कॅच करता आला पाहिजे. आणि म्हणून टुरिझमचे वेगवेगळे जे भाग असतात ज्याच्यामध्ये हेरिटेज टुरिझम आहे, त्याच्यामध्ये इको टुरिझम आहे, त्याच्यामध्ये रिसोर्स टुरिझम आहे, तसा मान्सून टुरिझम हा आपला एक स्ट्रॉंग पॉईंट आहे महाराष्ट्राचा आणि तो विशेषतः सह्याद्रीमध्ये असतो. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. कोकणातलं पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून 14 ऑगस्टला देशभरात फाळणी दिवस पाळला जाणार आहे. फाळणीच्या जखमांचं स्मरण दिवस म्हणून हा दिवस पाळण्यात येणार आहे. स्वातंत्र्य दिनाच्या आदल्या दिवशी म्हणजे 14 ऑगस्टला हा फाळणी दिन म्हणून पाळण्यात येणार आहे. देशाची फाळणी कशी भयावह ठरली त्याचा परिणाम आजही दिसून येतो हे लक्षात ठेवण्यासाठी हा दिवस पाळला जाणार आहे. या निमित्तानं भाजपकडून राज्यभरात मूक मोर्चा काढला जाणार आहे. सावंतवाडी शहरात रविवारी सकाळी विभीषिकाच्या निषेधार्थ मूक मोर्चा काढण्यात आला. भाजप कार्यालय ते गांधी चौकपर्यंत या मूक मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. माजी आमदार राजन तेली, माजी नगराध्यक्ष संजू परब यांच्यासह भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते या मूक मोर्चात सहभागी झाले होते. देशासाठी सर्वस्व अर्पण केलेल्या लाखो भारतीयांचा संघर्ष आणि बलिदानाचे स्मरण करण्यासाठी स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला 14 ऑगस्ट रोजी विभाजन विभीषिका स्मृती दिवस पाळण्याचा संकल्प भारतीय जनता पार्टीने केला आहे. देशाचं विभाजन झाल्यामुळे झालेल्या वेदनांचं स्मरण ठेवण्यासाठी तसंच फाळणीच्या वेळी ज्यांनी आपले प्राण गमावले त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी हा दिवस साजरा केला जात आहे. प्रखंड भारताच्या झालेल्या फाळणीच्या निषेधार्थ हा मूक मोर्चा काढण्यात आला. या प्रसंगी माजी आमदार राजन तेली, माजी नगराध्यक्ष संजू परब, भाजप मंडळ अध्यक्ष अजय गोंदावळे, महेश धुरी, रवींद्र मडगावकर, प्रमोद कामत, श्वेतल कोरगावकर, प्रियंका नाईक, शर्वरी धारगळकर, आरती माळकर, दीपाली भालेकर, मानसी दुरी, दिलीप भालेकर, जावेद खतीब, गुरुनाथ पेडणेकर, हनुमंत पेडणेकर, बंटी पुरोहित, कीर्तन आजगावकर, गुरु मडकर, दादू कवेटकर, पंकज पेडणेकर, संजय वरेरकर, सत्या बांदेकर, क्लेटस फर्नांडिस आदी भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. सगळ्यांनी सहभाग घेतला त्याबद्दल मनापासून आपले सगळ्यांचे आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. कोकणातलं पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. आंबोली मुख्य धबधब्या शेजारील बाहुबली धबधब्याचं उद्घाटन शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या हस्ते करण्यात आलं. आंबोलीत पर्यटन वाढावं यासाठी राज्याचे शालेय शिक्षण व मराठी भाषा मंत्री तथा सावंतवाडीचे आमदार दीपक केसरकर सातत्याने पाठपुरावा करत होते. त्यांच्या प्रयत्नांना यश आल्यानं हा धबधबा आता सर्वांसाठी खुला करण्यात आला आहे. आंबोली वर्षा महोत्सवाचं औचित्य साधून हा धबधबा पर्यटकांसाठी खुला करण्यात आला आहे. मुख्य धबधब्यासह इतर असे 5 ठिकाणी धबधबे पर्यटकांसाठी खुले करण्यात आले आहेत. याचा पर्यटकांसोबतच स्थानिक व्यापाऱ्यांना फायदा होणार असून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पर्यटन उद्योगाला मोठ्या प्रमाणावरती चालना मिळणार आहे. ही सुरुवात असून येत्या 6 महिन्यात हे चित्र बदललेलं दिसून येईल. आंबोलीच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीनं राज्य सरकारच्या पर्यटन विभागानं गतीने प्रयत्न सुरू केले आहेत असं मत मंत्री दीपक केसरकर यांनी व्यक्त केलं आहे. महाराष्ट्र शासनाच्या पर्यटन विभागामार्फत 12 ते 15 ऑगस्ट दरम्यान आंबोली वर्षा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. याचं औचित्य साधून मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये याचं उद्घाटन करण्यात आलं आहे. त्यामुळे आता नाईट सफरी, हिरण्यकेशी ट्रेकिंग, जलक्रीडा, रॅपेलिंग अशा विविध प्रकारांचा आस्वाद पर्यटकांना घेता येणार आहे. ॲडव्हेंचर टेकसह 12माही पर्यटनासाठी मंत्री केसरकर यांचे विशेष प्रयत्न असून आर्किटेक्ट अमित कामत यांच्यावर पर्यटन विकासाची जबाबदारी सोपवल्याचं केसरकर आपल्या भाषणात म्हणाले. त्यामुळे येत्या काळात आंबोलीतील वर्षा पर्यटनाला अधिक उंचीवर नेण्याचं काम होणार असून बाहुबली धबधबा वर्षा महोत्सव ही त्याची पहिली पायरी आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा.
हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. तेव्हा पालकमंत्री आपापल्या जिल्ह्यात जातील, दीपक केसरकरांचं विधान. सिंधुदुर्गच्या सावंतवाडी 12 तास रनचा शानदार शुभारंभ. आणि भाजपने शहरात काढला मूक मोर्चा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पादरा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण सात लाईव्ह. धन्यवाद.